नमस्कार. सर्वात आधी सर्वांना अनंत चतुर्दशी आणि ईद-ए मिलाद उन नबीच्या खूप खूप शुभेच्छा. क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. चला तर बघूया आजच्या काही खास चांगल्या बातम्या आपल्या आजचा पॉझिटिव्ह डोस या विशेष सेगमेंटमध्ये. बुधवारी म्हणजे काल कॅबिनेट बैठक झाली. या बैठकीत स्वयंपूर्ण गोवाच्या 4 वर्षाच्या पूर्तीनिमित्त चतुर्थीनिमित्त सुरू करण्यात आलेला ऑनलाईन चतुर्थी बाजार नाव बदलून वर्षभर सुरू ठेवणार असल्याचं ठरलं असल्याची माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. चतुर्थीच्या काळात स्विगीशी करार करून विविध वस्तू ऑनलाईन पद्धतीने विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. अवघ्या 3 दिवसात 800 लोकांनी यावरून खरेदी केली होती. हा प्रतिसाद पाहता असा बाजार कायमस्वरूपी ठेवून ग्रामीण भागातील व्यावसायिकांना बाजार उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस आहे. तसेच पंतप्रधान विश्वकर्मा योजनेअंतर्गत स्वयंरोजगार साधणाऱ्या 14 योजनांची नोंदणी करून कौशल्य विकास खात्यामार्फत तालुका पातळीवर यासाठी 5 दिवसांचं प्रशिक्षण देण्याचंही ठरवण्यात आलंय. पंतप्रधान जनविकास योजनेअंतर्गत विविध योजना हाती घेतल्या जाणार असल्याची माहिती देखील मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या पर्यटन खात्याकडून देशपातळीवर पर्यटन ग्राम स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत गोव्यातील हिरव्यागार आणि समृद्ध अशा खोतीगाव पंचायतीला उत्कृष्ट पर्यटन ग्राम पुरस्कार मिळालाय. नवी दिल्ली इथं प्रगती मैदानावर झालेल्या कार्यक्रमात खोतीगावचे सरपंच आनंदू देसाई यांनी पर्यटन संरक्षण राज्यमंत्री अजय भट्ट यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. आणि उद्यापासून पणजीमध्ये लुसोफोनिया चित्रपट महोत्सव सुरू होतोय. इंडो पोर्तुगीज परस्पर संबंधाची पहिली आवृत्ती या महोत्सवाच्या माध्यमातून उद्यापासून सुरू होतीये. ESGच्या मॅकनीज पॅलेसमध्ये सायंकाळी 6 वाजता हा चित्रपट महोत्सव सुरू होणार आहे. जुने नवे असे एकूण 10 चित्रपट 2 ऑक्टोबरपर्यंत दाखवले जाणार आहेत. चित्रपट कोणते आहेत याबाबत आजच्या रंगदेखणी पानावर सविस्तर माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे आजचा पेपर नक्की वाचा. आमचं दैनिक गोमंतक TV हे YouTube चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आणि नेहमीच पण सगळ्यात महत्त्वाचं, पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.